रख लवां तेनू किते हाइड करके दुनिया दी नजरां तो जय शिवराय भावांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर अशी स्टेटस बनवायचे असतील तर तुम्हाला काइनमास्टर ॲपची मदत घ्यावी लागेल. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता आणि सर्व मटेरियलसाठी तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन होऊ शकता. तिथे सर्व इमेज व सर्व मटेरियल तिथे उपलब्ध होतील तुम्हाला. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले तुम्हाला काइनमास्टर ॲप ओपन करायचं आहे. त्याच्यानंतर प्लसच्या आयकॉनला क्लिक करून 1:1 रेशो सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक ब्लॅक बॅकग्राऊंड किंवा व्हाईट बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचा आहे. आपण व्हाईट बॅकग्राऊंड ॲड करून घेऊया. त्याच्यानंतर याला साधारणतः 20 सेकंद आपण वाढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मी एक ब्लॅक स्क्रीन टेम्पलेट देतो, ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि ते इथे ॲड करून घ्यायचं आहे. टेम्पलेट ॲड करून या मधल्या ऑप्शनला क्लिक करून याला फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. तुम्हाला फुल स्क्रीन करून घेऊन आपलं व्हाईट बॅकग्राऊंड आहे ती व्हिडिओ इन पण वाढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आपली जी इमेज आहे ती इथे ॲड करून घ्यायची आहे. माझी काही इमेज आहे मी ॲड करतो. इमेजला ॲड केल्यानंतर तुम्हाला इथं असं काहीतरी रिसाईज करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर या क्रॉपिंग या ऑप्शनला क्लिक करून त्याला बरोबर या स्क्वेअर साईज प्रमाणे क्रॉप करून घ्यायचं आहे तुम्हाला. ही क्रॉप झाल्यानंतर तुम्हाला बेंडिंग या ऑप्शनला क्लिक करून याची बेंडिंग स्क्रीन मध्ये करून घ्यायची आहे. जर थोडं कट होत असेल तर तुम्हाला वाढून घ्यायचं आहे आपल्या इच्छेप्रमाणे. हे असं काही झाल्यानंतर तुम्हाला या इमेजला फुल व्हिडिओ एंड पण वाढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला याची एक डुप्लिकेट क्रिएट करायची आहे. याची डुप्लिकेट अशी बाजूला घेऊन याला सुद्धा क्रॉपिंग या ऑप्शनला क्लिक करून याचं वरचं मास्क ऑन करायचं आहे. त्याच्यानंतर या राऊंडवाल्या ऑप्शनला क्लिक करून याची राऊंडमध्ये क्रॉपिंग करून घ्यायची आहे तुम्हाला. राऊंडमध्ये क्रॉपिंग झाल्यानंतर तुम्हाला याला ब्रिंग टू फ्रंट करून घ्यायचं आहे. ब्रिंग टू फ्रंट करून याला याच्या बेंडिंगमध्ये जाऊन तुम्हाला याची बिल्डिंग मल्टिप्लाय करून घ्यायची आहे. आणि याला ॲडजस्ट आधी नॉर्मल करून घ्यायचं. तुम्हाला याला ॲडजस्ट करून तुम्हाला मल्टिप्लाय करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला याची बिल्डिंग मल्टिप्लाय करून घ्यायचं. असं काय झाल्यानं तुम्हाला एक पिन जे आहे ते ॲड करून घ्यायचे आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तिथून डाउनलोड करून घेऊ शकता. याला रिसाईज करून इथं अशा काही प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक इफेक्ट देतो, ते पण इफेक्ट तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि त्या इफेक्टला अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. तुम्हाला देतो. हा इफेक्ट हे असं राऊंड रोटेट करायचा आहे आणि या स्क्वेअर साईज प्रमाणे त्याला वाढून घ्यायचं आहे. स्क्वेअर साईज प्रमाणे वाढून घेऊन तुम्हाला याची क्रॉपिंग ऑन करायची आहे. याची क्रॉपिंग या स्क्वेअर साईज प्रमाणे आपण आधीचा इमेज कशी केली तशी करून घ्यायची आहे. तुम्हाला क्रॉपिंग ऑन केल्यानंतर तुम्हाला या व्हिडिओला क्लिक करून याच्या ॲडजस्टमेंटमध्ये जायचं आहे. तुम्हाला या ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन हे दोन्ही ऑप्शन वाढून घ्यायचे आहेत.
त्याच्यानंतर पुन्हा इथे बेंडिंगमध्ये येऊन बेंडिंग स्किन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे आपल्या चॅनलचा लोगो आहे लोगो ॲड करून घ्यायचा आहे. लोगो ॲड करून इथं अशा काही प्रकारे इथं ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे पूर्ण व्हिडिओ एंडपर्यंत वाढून घ्यायचा आहे. याच्यानंतर याला राईट करून तुम्हाला एक बार ॲड करायचा आहे. इथे ॲड करून याची पेंटिंग स्किन करून घ्यायची आहे तुम्हाला. ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन आपल्या साईजनुसार वाढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याला क्लिक करून इथं असं मोठं करून इथं अशा काही प्रकारे इथे सेट करायचं आहे. आणि आपला एक्स्ट्रा पार्ट आहे ते कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झाला आहे भावांनो. इथपर्यंत जर व्हिडिओ बघत असाल तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ क्लिक करून टाकू.